कटेवरी ठेवोनिया कर कटेवरी ठेवोनिया तुळशी हार गळा कासे पितांबर तुळशी हार गळा कासे पितांबर। रामकृष्णारी आज आपण या अभंगाचे नोटेशन पाहत आहोत। रूप पाहता लोचनी सुंदरते ध्यान उभे विटेवरी हे जे अभंग आहेत पंचपदीमध्ये अनेकदा वेगवेगळ्या चालीत म्हणण्याची गरज असते, म्हणून हे मी पुन्हा पुन्हा सुंदरते ध्यान जे रामकृष्णारी किंवा रूप पाहता लोचनी याचं नोटेशन पाठवत आहे। चला पाहूया, आज ही वेगळी आणि अत्यंत गोड चाल आहे ही। आता पाहूया याचं नोटेशन। याच्यामध्ये आता दोन्ही दैवत दोन्ही निषाद याचा वापर केलेला आहे। ग कोमल आहे, वरती तार सप्तकातल्या ग पर्यंत आपल्याला जायचं आहे। चला सुरू करूया नोटेशन। प ग रे सा नि रे सा नि ध प म रे म नि ध प प सुंदर ती ध्यान उभे विठेवरी प ध म म ग रे म कर कटेवरी। आता शुद्ध ध ठेवोनिया धनी सधप परत तुळशी हार गळा कासे पितांबर पगरे सनी रे सनी धप म रे मनी धप प आवडे निरंतर पध मम गरे म हेची ध्यान धनी सधप पुन्हा तुळशी हार गळा कासे पितांबर पगरे सनी रे सनी धप म रे मनी धप प। पुढील अंतरा मकर कुंडले, आता हा शुद्ध नाही घेतलाय आपण इथे। मकर कुंडले मकर कुंडल तळपती श्रवण तळपती श्रवणी। आता याच ओळीमध्ये दोन्ही निषादचा वापर कसा केलाय पहा। पद सा नि सा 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 रे नि नि रे रे मकर कुंडल तळपती श्रवणी गग सा सा नि ध नि सा रे नि ध प कंठी कौस्तुमने विराजित गग सा सा नि ध नि सा रे नि ध प तुळशी हार गळा पग रे सा नि रे सा नि ध प म कासे पितांबर। आता शेवटचा अंतरा हा सेम त्याचप्रमाणे म्हणे तुका म्हणे माझी ह्याची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने तुका म्हणे माझी ह्याची सर्व सुख पद सा नि रे पद सा नि सा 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 रे नि नि ध प तुका म्हणे माझी ह्याची सर्व सुख पाहिन श्रीमुख गग सा सा नि ध नि सा पाहिन श्रीमुख आवडीने रे नि ध प तुळशी हार गळा कासे पितांबर पगरे सा नि रे सा नि ध प ग रे म नि ध प प। अशा पद्धतीने ही चाल अशी अत्यंत गोड आहे। दोन्ही दैवत दोन्ही निषाद आणि कोमल गंधारचा वापर केलेला आहे। धन्यवाद।